तालमीच्या नियोजनाविषयी ऐकायचं तुमच्याकडून. ही माझी मॅनेजमेंट सगळ्यात ग्रेट आहे. म्हणजे कोणीही करत नसेल ही मॅनेजमेंट. आता समजा माझ्याकडे नाटक आज ह्या डिसेंबरमध्ये आलं आणि ते मला एप्रिलमध्ये करायचं आहे, कारण मी ते 6 महिने घेतो. एप्रिलमध्ये करायचं आणि करायचं 100%. तर मी हॉल आधी बुक करतो 4 महिने आधी. माझ्याकडे आर्टिस्ट बुक झालेले नसतात, कोणी नसतं, माझ्याकडे फक्त स्क्रिप्ट असतं. मी 4 महिने आधी हॉल बुक करतो, अख्खं महिन्याभराचं फुल डेचं पेमेंट भरून ठेवतो आणि मग कास्टिंगला लागतो मी. कारण ते एकदा झालं माझं की बाबा नाही, मला आज 4 तास इथे करायचे, 2 तास दादरला जायचे, 1 तास पार्लेतून, नाही मला नाही चालत. 4 ते 6 महिने आधी माझं बुकिंग थिएटरचं असतं, ते बुकिंग करतो. आणि जे माझे मॅनेजर असतात ते तर त्यांना माहिती आहे, राजनचं नाटक म्हणजे एक 3-4 महिने आधी बुकिंग करायला ते करून टाकतात. आणि फुल डे. पण जे मी आर्टिस्ट घेतो ते सगळेच काही फ्री नसतात, 24 तास घरात बसलेले नाही, ते शूटिंग करत असतात, ते कुठलं नाटक करत असतात. त्यामुळे ते जेव्हा जेव्हा येतात त्या फुल डेमध्ये ते कधी यायला तरी मला चालतात. मी कधी इम्पोज करत नाही, नाही नाही मला तो सकाळपासून पाहिजे. जेव्हा पाहिजे असतं तेव्हा ते देतात, ते तिथे सांगून येतात आउट गोईंग त्यांचं काय असतं ते. पण मी ते दिवस 4 महिने आधी माझं थिएटर बुक करून ठेवतो आणि सबंध दिवसाचं. मी मात्र सकाळपासून जातो. मग ते माझं समजा आर्टिस्ट एकही नसेल तरी माझी रिहर्सल असते चालू. माझा असिस्टंट असतो, नंतर आणखीन 2-3 कोण असतात तिथे मॅनेजमेंट बघण्यासाठी, चहा वगैरे आणण्यासाठी, त्यांना उभं करतो मी सीन बसवत असतो. किंवा त्या असिस्टंटला सांगतो आता जरा ना म्युझिकच्या जागा लिही. मी लिहिलेल्या असतात घरी, मला माहिती असतं तुझ्या स्क्रिप्टमध्ये त्या म्युझिकच्या जागा लिही. मग त्या गोष्टी मी त्या दिवसभरात करत असतो ते येईपर्यंत. पण मी गप्प नाही बसत, मी रोज ते रिहर्सलला जातो, कोण असो नसो. आणि मग माझं नाटक मग ते होतं. आणि मग त्यांना मग कळतं की अरे दिवसभर आज सकाळ आपले 2 तास मोकळे, राजन मी सकाळी येतोय, पण ये ना, आपला हॉल आहेच मोकळा. पण मगाशी तुम्ही जे सांगितलं होतं की सेट तुम्हाला आधीपासून लागतो किंवा प्रकाश योजनाकाराची पण तुम्ही इन्व्हॉल्वमेंट पहिल्या, त्या सगळ्याविषयी थोडंसं सांगा ना. कारण बऱ्याचदा असं आपण पाहतो की सेट आणि ह्या सगळ्या गोष्टी उशिरा शेवटी लोकांना मिळतात, किंवा प्रॉपर्टीज, कॉस्ट्युम्स. तर त्या बाबतीत तुमची काय शिस्त आहे? म्हणजे त्या बाबतीत मी खूप शिस्तीच आहे. म्हणजे नाटक बसवायचं म्हटल्यानंतर तुम्हाला लोकेशन माहीत असायला पाहिजे ना. आपण बसलोय, चला हे उभी राहा जरा, तिथे उभी राहा. ती तिथे म्हणजे कुठे उभी आहे? फ्रेममध्ये, दरवाजाच्या फ्रेममध्ये उभी आहे का सोफ्याच्या मागे उभी आहे? त्याच्यासाठी मला सेट लागतो. म्हणजे नाटकाची रिहर्सल सुरू होण्यापूर्वी माझ्याकडे सेट डिझाईन असतं आणि म्हणून मी ते 1-1.5 महिना माझा तो सेटवरचं माझं काम चालू असतं. आता समजा ह्याला लेवल मला हवे, विंग टू विंग लेवल हवी आहे मला, तर ती मी लेवल मागवूनच घेतो. आणि ती लेवल जर का 1.5 फुटाची असेल तर मला तिथे एक पायरी लागते, कारण 9-9 इंचाची आपली पायरी असते एक, त्यामुळे 1.5 फुटाच्या याच्यात एकच पायरी येऊ शकते. त्यामुळे ती 9 इंचाची पायरी पण मी म्हणजे बेसिक सगळ्या गोष्टी मी आणून ठेवतो. आता टेबल मला जर का ऑडियन्स राईटला हवं असेल तर मग तिथे जे टेबल येईल त्या टेबलाला ड्रॉवर कुठे असला पाहिजे, त्या टेबलाच्या जवळ तो ॲक्टर बसल्यानंतर त्याच्या राईटला पाहिजे की लेफ्टला पाहिजे. मग त्याच्यासाठी मला राईटचं ड्रॉवर असलेलं टेबल कुठलंही चालेल, मग ते घेऊन ये. नाही एक असंच काहीतरी एक बाकडा नाही चालणार, कुठलंही टेबल गोडाऊनमधनं घेऊन या, त्याला राईटचा ड्रॉवर पाहिजे. आता ती विंडो आहे, तिथले विंडोचे फ्लॅप बंद असणार आहेत की उघडे, एक बंद आहे, एक उघडा आहे. मग बसवताना ऑडियन्समधनं जर बंद असलेला फ्लॅप लोकांना दिसणार असेल आणि ह्या बाजूचा फ्लॅप जर का लोकांना दिसणार नसेल कुठल्याच अँगलने, तर तो लावूच नकोस, हाच लाव. त्यामुळे तो एक फ्लॅप कमी झाला तिकडचा विंडोचा. समोरची विंडो असेल ती ओपन करणारी असेल तर ती स्लायडिंगमध्ये ओपन होते का अशी ओपन होते? कारण ती जर का अशी ओपन होणार असेल तर बाहेरनं येणारा माणूस त्या विंडोच्या जवळनं येणार असेल तर तो असा मुद्दामून लांबनं जाईल ना. मग तेवढा पोर्शन स्लायडिंगचा ठेव की तुम्हाला सरळ येताना ऑडियन्सला त्या खिडकीतमधनं पण दिसला पाहिजे. तर ह्या खूप बारीक सारीक गोष्टी असतात की त्या मला त्या प्रदीपला सांगाव्या लागतात, कारण प्रदीप तशी रिहर्सल नाही बघत ना. त्याला जे मी सांगेन फर्निचर तो डिझाईन करतो छान, पण त्याच्यातले युटिलिटीचा भाग त्याचा मी सांगतो की मला हे हवं आहे. डायनिंग टेबलसुद्धा 3घांचा हवं आहे, 4घांचा हवं आहे का 2घांचा हवं आहे? 2घांचा. मग 2घांचंच डायनिंग टेबल तिथे राहील, मग तिथे 2च चेअर असतील, म्हणजे मग माझी ॲक्टिंग एरिया मला आणखीन मोठी मिळते. बरोबर. आणि आता
सेटच्या मध्येच लाईटिंगचा पण एक बारीकसा भाग येतो. आता आपला सूर्य जर असा उगवत असेल, म्हणजे ही समजा ही पूर्व असेल तर सूर्य इकडनं असा येईल आणि पश्चिमेला तिथे जाईल. आता सकाळच्या वेळेला सकाळचा सीन असेल, माझा मॉर्निंगचा सीन आहे, तर सूर्य काही लोकांच्या मी नाटकावले चारी बाजूने येतो. सूर्य चारी बाजूने कसा येईल? इतकं इकडनं येत असेल तर इथलं खूप डार्क किरणं येतील, बाकीचा जो नॅचरल सोर्सचा लाईट आहे त्याचा लाईट पडेल, आणि बॅकला असेल तो स्कायचा लाईट कुठला तरी पडेल, पण हा लाईट मला ब्राईटरच पाहिजे इथला, कारण इथनं सूर्य ही पूर्व बोलून गेलेलं आहे, पूर्वेला आहे, हे पूर्व आहे असं पण सांगून गेलेलं आहे, मग इकडचा लाईट मला ब्राईट पाहिजे. मग नाईटचं तुम्ही कुठूनही दाखवू शकता. चंद्रप्रकाश काय आपण काय चंद्राचा घरात प्रकाश आला असं नाही, ते आपल्या हातात लाईटच्या हिशोबात असतं. थोडासा ब्लूइश टाकून व्हाईटिश केला थोडा की तो चंद्र होतो. मग चंद्र दिसतो वाटतो, प्रेक्षकाला दिसत नसतो, पण तो चंद्र इमॅजिन करायला लागतो. तर ह्या खूप बारीक सारीक गोष्टी, पण ते काही लोकांच्या लक्षात नाही येत, कारण तो डिरेक्टरला लाईटिंगचा सेन्स नसतो. लाईटवाला असतो तो शेवटचे 2-3 दिवसात काम करून देतो. दिलं इकडनं विंडोतनं लाईट मारलेला आहे, अरे पण तो का मारलास तिकडनं एवढा आणि इकडनं एवढा का मारला, हे सगळ्या गोष्टी सांगाव्या लागतात. आता त्या माझा प्लस पॉईंट मला काय राहतो ना कुठले नाटक करताना, की मला ह्या गोष्टी आधीच माहिती असतात. पेपर वर्क कारण मला माहिती आहे की इथनंच होणार आहे, सगळं माहिती असतं. आणि त्यामुळे होतं काय, बजेटिंग करताना म्हणजे शो कॉस्टमध्ये खूप फरक पडतो. एक निर्माता म्हणून मी निर्माता झाल्यानंतर मला कळलं असं नाही, पण हे मला आधीपासून माहिती होतं. राजन सर, नटांबरोबर तुमची काम करायची पद्धत काय, त्यांना भूमिका समजावून सांगण्याची आणि ह्या सगळ्याची? भूमिका तर समजावून सांगावी लागतेच, म्हणजे किती मोठा नट असू दे, छोटा नट असू दे, मला काय त्या भूमिकेत त्यांच्याकडनं हवं आहे हे तर मला त्यांना सांगायला पाहिजे. कारण नट सगळेच हुशार आहेत, म्हणजे ते खरंच हुशार आहेत, म्हणजे अभ्यासू नट आहेत आपल्याकडे सगळे. पण एक माझा एक वेगळा अँगल असू शकतो त्या कॅरेक्टरबद्दलचा, तर तो मला त्यांना रिहर्सलमध्ये सांगण्यासारखं आहे असं नाही, तर आधी सांगितलं तर ते त्यांच्या ॲटिट्यूडमध्ये पण थोडासा ॲक्टरचा फरक पडू शकतो. तर ह्या 40-42 नाटकांमधले बरेचशा वेळेला झालेलं आहे की हे सांगितलेलं आहे आधी, की मला म्हणजे आता समजा एखादा हिरो आहे त्या नाटकातला, तर त्याला मला सांगताना असं सांगायला लागतं की तू हिरो तर आहेसच, तू थ्रूआउट द रोल तुझाच आहे ह्या सगळ्याच्यात, पण ते करताना तू काही त्यातले अंडरकरंट्स घेतले आहेस का. फॉर एक्झाम्पल सेकंड सीनमध्ये तुझ्या कॅरेक्टरमध्ये बारीकसा फरक पडतो, तो बारीकसा फरक तो तुला आतलं तुझ्या थॉटमध्ये तो असेल, पण प्रेक्षकांपर्यंत तो पोचला पाहिजे, तर ती थॉट प्रोसेस तुझी थोडी आधी सुरू झाली पाहिजे, की तू त्या चेंज ओव्हरला येऊ शकतो. तू सडनली चेंज नाही होणार. मग ती थॉट प्रोसेस सुरू करण्या अगोदर तुला काय करायला पाहिजे, त्या बारीक गोष्टी मला त्यांना सांगाव्या लागतात. पण त्यांच्याकडे पण असतात त्या, फक्त त्यानं सांगितल्यानंतर आणखीन जास्त रजिस्टर होतात. त्यांच्या डोक्यात ते असू शकतील, पण त्या रजिस्टर होण्यासाठी आणि त्या प्ले करण्यासाठी त्यांना मला त्या गोष्टी सांगाव्या लागतात, की ज्या मी सांगतो आणि ते देतात त्या पद्धतीने. पण सीन संपल्यानंतर बऱ्याच वेळा त्याच्यावर बैठक होते की इथे गरज आहे का त्या चेंजची. म्हटलं मला पण विचार करायला लागेल, कारण हा पॉईंट माझ्या डोक्यात पण नाही आला आहे. मग लेखकाशी बोलून घेतो की ह्याची गरज आहे का आपल्याला, की हां आपण थोडा डिले करू शकतो, ह्याच्यात पुढे कुठेतरी येऊ शकतो. तर त्याचं म्हणणं जर का असेल की नाही हा इथेच यायला पाहिजे, तर मग त्याची सुरुवात पण तुझ्याकडनं नीट झाली पाहिजे लिखाणात सुद्धा. ॲक्टर काय नुसतं एक्सप्रेशननी लगेच नाही दाखवणार, तर ते लिखाणात त्याचा कुठेतरी एक बेस दे ना, किंवा एक झलक दे की ह्याच्यामुळे तिथे फरक पडणार आहे. मग तो त्याच्यावर वर्क करतो. आणि मग तो उभा राहिल्यानंतर ते कॅरेक्टर करतोय की नाही, म्हणजे मला पहिल्याच दिवशी ते कळेल असं नाही, पण मला एका कुठल्या तरी अँगलने असं वाटू शकतं की हा शेवटपर्यंत उत्तम करू शकेल, अजून थोडं त्याला पुश करायला पाहिजे आपल्याला. तर ते पुशिंग मी करत असतो, पण ते त्याला माहीत नसतं की हे माझं पुशिंग आहे म्हणून. अननोईंगली ह्या बऱ्याचशा गोष्टी होत असतात, पण तो खूपच माती खात असेल ह्या सगळ्या ह्याच्यात. तर ह्याला मगाशी मी ऑफ द रेकॉर्ड सांगितलं, त्याला बाजूला घेतो. मी कधी कोणाच्या समोर त्या ॲक्टरचा अपमान करत नाही, कधीच नाही. सेटवर मी कधीच शिवी देत नाही, अदरवाईज मी खूप शिवराळ आहे, पण सेटवर मी देत नाही.
आणि स्त्रिया किंवा मुलं त्या नाटकामध्ये असतील तर नाहीच नाही. तर त्यांनी माती खाल्ली असेल तर मग मी त्याला बाजूला घेतो, त्याच्या कानात त्याला बारीकशी शिवी देऊन सांगत असतो की तू काय करतोयस आणि कसं घाणेरडं काम करतोयस, तर तुला ते नीट करायला पाहिजे, नाही केलंस तर मी मोठ्याने शिवी देईन. कारण असं तू रोज सांगतोयस, अजून आलेलं नाही आहे, आहेत आपल्या हातात दिवस, पण करशील ना ते. आणि तो करतो. मला माहीत नाही की मी ज्या पद्धतीने त्यांना फिडिंग करतो ना ते त्यांच्या कानातनं डायरेक्ट वर इथपर्यंत मेंदूत जात असावं. कारण मी 4 लोकांच्यात अपमान नाही करत कधीच कुठल्या ॲक्टरचा, ते एक कारण असेल. त्यामुळे त्यांना माझ्याबद्दल एक कॉन्फिडन्स असेल की हां आपल्याला ज्या पद्धतीने सांगतो तिथे आपल्याला करायला हवं, एक जबाबदारी त्यांची वाढते. पण मग ते कुठलंही ॲक्टर असो किंवा ॲक्ट्रेस असो, सगळ्यांना मी अशाच पद्धतीने सांगतो. मी कधीच कोणाचंच कधी इन्सल्ट केलेलं नाही. पण ते न माझ्या बाबतीत असं झालं की आज 33 वर्ष मी कमर्शियल नाटक करतोय ना, तर मी कधी घेतलेल्या ॲक्टरला बदललेला नाही. त्यामुळे असं बऱ्याच वेळेला बऱ्याच डिरेक्टरचं मी ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे, त्या आर्टिस्ट मलाही भेटलेले आहेत किंवा ते डिरेक्टर आम्हालाही कधीतरी भेटले, काय काम करतो रे, काढला मी त्याला. तर असं मलाही ऐकायला मिळतं. आणि तोच ॲक्टर कधीतरी माझ्या नाटकात पण असतो आणि तो उत्तम काम करून जातो. तर ते मला वाटतं ती डिरेक्टरची सांगायची पण पद्धत असेल, किंवा रादर डिरेक्टरला कधी कॉन्फिडन्स येतो जेव्हा डिरेक्टर त्या कॅरेक्टरचा अगदी डीपमध्ये जाऊन विचार करतो तेव्हा. म्हणजे डिरेक्टरकडे स्क्रिप्ट आला आणि तिसऱ्याच दिवशी चला कास्टिंग आणि सगळ्यांना बोलवा, आता उद्यापासून उभं राहायचं आपल्याला, अशा डिरेक्टरना हा प्रॉब्लेम येऊ शकतो. कारण ते निर्मात्यांना सांगतात की ह्या लोकांना बोलवा, कोणाला तुम्हाला बोलवायचं त्यांना बोलवा, पण मला हा मिळाला तर बरं होईल. पण माझं तसं नसतं, मला हाच हवा आहे. मग त्याचं जे काही पेमेंट असेल, त्याची जी काही नाईट असेल ते तुम्ही बघून घ्या. हां, अगदीच खूप वाटलं तर मी बोलीन त्याच्याशी. आणि असे तयारीचे नट पण आहेत की रोल खूपच छान आहे पण मग नाईटकडे ते फारसं लक्ष नाही देत, का त्यांना माहिती असतं की हे नाटक लाँग रनचं आहे, खूप प्रयोग होणार आहेत. पण हे सगळे टेक्निकल मुद्दे झाले. पण ॲक्टरला कॉन्फिडन्स देण्यासाठी म्हणून डिरेक्टरचं खूप मोठं काम असतं. राजन सर, लिखित संहितेचं दृश्यीकरण किंवा सादरीकरण करण्याची तुमची काय प्रक्रिया? स्क्रिप्टवर जे काम करतो ना, त्याच्यानंतर जे स्क्रिप्टचं काम कंप्लीट झाल्यानंतर बसवण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी जेव्हा स्क्रिप्टवर काम करतो तेव्हा मी कुठे मार्किंग नाही करत स्क्रिप्टवर. मी त्या प्रत्येक सीनचं व्हिज्युअल माझ्या डोक्यात तयार करतो. म्हणजे मी रोज ॲट अ टाईम सगळे सीन अख्खं नाटक बसवायला नाही जात, एक सीन बसवतो. आणि मी ऑलवेज पहिलाच सीन बसवताना बसवेन असं पण नसतं. मी दुसऱ्या किंवा तिसऱ्या सीनपासून पण सुरुवात करतो नाटक बसवायला. मुवमेंट सेटवर गेल्यानंतर काही प्रमाणात बदलतात सेटच्या पोझिशनप्रमाणे, पण मला मुवमेंट्स माहिती असतात, मी त्या कुठे नोट नाही करत. बऱ्याच वेळा त्या मुवमेंट्स एखाद दुसरी मुवमेंट चेंज होते माझ्याकडनं की त्या डायलॉगची लेंथ मला तेवढी त्या मुवमेंटमध्ये मिळत नसेल तर ती चेंज होते. पण मला किती बाय कितीचं सेट आहे हे माहीत असतं, त्याची डेप्थ माहिती आहे, मला त्यातल्या बसण्याच्या पोझिशन्स माहिती आहेत, मला त्याच्या एंट्रीच्या पोझिशन्स सगळ्या माहिती आहेत. त्यामुळे मला साधारण डिस्टन्स माहीत असतो की स्टेजवर काय डिस्टन्स असणार आहे 2 ॲक्टर्समधला. थोडा फार फरक, एक अर्ध्या फुटाचा फरक नंतर पडतो, पण तो बेसिकमध्ये माझ्याकडे तो आहेच सगळा. आणि ते बसवत असताना जेव्हा मी उभा राहतो ते घेऊन, आणि समजा पहिलाच सीन बसवला धरून चल, आता ते पहिला सीनच बसवतोय आपण म्हटल्यानंतर सगळे खूप अलर्ट असतात. मी फार अलर्ट नसतो, कारण मला माहिती होतं की काय बसवायचं असतो. मग तो बसवण्यापूर्वी एक वाचन करतो त्या सीनचं, आम्ही उभे राहतो, त्यांना एंट्री घ्यायला सांगतो. पहिल्या सीनला त्यांच्या हातात असू शकतं त्या दिवशी स्क्रिप्ट, आणि ते बसवत असताना त्याच सुमारास जर का दुसऱ्या ॲक्टरची पण एंट्री असेल आणि तो किती अलर्ट आहे हे मला तेव्हा पण कळतं, कारण तो आत वाट बघत असतो माझी एंट्री आहे ती, आणि त्याच्या कुठल्या डायलॉगवर मला यायचं आहे किंवा कुठला डायलॉग बोलून झाला आणि त्याच्या बिझनेसमध्ये मला यायचं आहे हे तेव्हा त्याला माहीत नसतं, कारण मी अजून ते बसवलेलं नाही आहे ते. तर त्याची एंट्री झाली, त्याचा बिझनेस सुरू झाला, आणि मग जर का ते थांबलं तर तो डोकावून, राजन कधी एंट्री आहे सांगतो, परत ये रे परत, किंवा कोण ॲक्टर असेल ये परत ये, ते टिपॉयवरचं काही घेतलंस आणि आता तू
पुन्हा तुझ्या रूममध्ये TV बघायला जाणार एवढ्यात म्हटलं तू यायचंस, तुला तिकडनं त्याची एक्झिट, तो हलतोय ते दिसलं पाहिजे, अशी मुवमेंट मी त्याची तिथे ठेवलेली. तुला कोणी तिकडच्या विंगेतनं आता घे एंट्री असं नाही सांगणार. त्यामुळे तुला ती दिसेल तिकडनं, अशाच पद्धतीने त्याची एक्झिटसाठी निघालाय असं तुला ते दिसेल. आणि हे 1-2 रिहर्सल नंतर तिसऱ्या रिहर्सलला ते करेक्ट येतात की त्याची जरा मोमेंट, मग ते फाईननेस त्यातला येतो. मग ते 2 ॲक्टर एकमेकांना जरा असा वळलं रे किंचित, ते त्यांचं आपापसातलं असतं. पण तेही खूप महत्त्वाचं असतं, ते आपापसात काही करत असतात ते. पण ते जर का खूपच मला फार मेकॅनिकल वाटत असेल तर मग मी ते मेकॅनिकल वाटते म्हणून मी त्यांना सांगतो, पण मग ते मेकॅनिकल नका करू. मग ती सुरुवात होते मग रिहर्सलची माझी. रिहर्सलची सुरुवात झाल्यानंतर मग त्या रिहर्सलमध्ये त्यांचं डायलॉग जे काही 5 पानं बसवली असतील मी पहिल्यांदा, ती 5 पानं त्यांची जवळजवळ पाठच झालेली असतात. कारण नेहमी नाटक हे घरी जाऊन पाठ करण्याचं कधीच नाही, असं माझं सगळ्यांनाच म्हणणं असतं. हे मी सांगतो की स्क्रिप्ट इथे ठेवून जा. नाटक हे तुमच्या मुवमेंटमध्ये तुमच्या लक्षात राहतं. तुझा डायलॉग ह्या मुवमेंटला आहे तरच तुझं नाटक तुझ्या लक्षात राहील. तू त्याच्या मुवमेंटवर लक्षात ठेवलंस तर नाही होणार. तुझ्या मुवमेंटवर तुझे डायलॉग लक्षात राहतात. तर पाठांतर असं होतं आणि त्यामुळे ते पाठांतर लवकर होतं, कारण त्यांचे मुवमेंट लक्षात राहतात. मुवमेंट लक्षात राहिली की त्यांचे डायलॉग लक्षात राहतात आणि मग पुढची कोरिओग्राफी करायला मला खूप सोपं होतं, की जी मला माझ्या डोक्यात मोस्टली रेडी असते. ती काय ती कोरिओग्राफी म्हणजे? कोरिओग्राफी म्हणजे बेसिकली मला स्टेजवर पाठ झालेली पण आवडते, ती छान दिसते ऑडियन्ससाठी. पण ती पर्पजली पाठ ठेवली आहे राजांनी असं नको आहे मला, की ती त्या फ्लोमध्ये ती पाठ असली पाहिजे. पण प्रेक्षक जे बसले त्यांना ते सगळं ऐकायचं असतं. ते सगळे डायलॉग त्यांना आर्टिस्टनी समोरून बघून बोललेले हवे असतात. पण मग हळूहळू आपल्याला प्रेक्षकांची त्यांना सुद्धा थोडं मोल्ड करावं लागतं, की नाही आता ते दिवस गेले, गाणं म्हणण्यासाठी पुढेच येऊन गाणार तो नाही, तो तिथनं गातगात येईल, तो गातगात तिथे गॅलरीत पण उभा राहील, काही करू शकतो. पण ही प्रोसेस मी करायला फार पूर्वीपासून लागलं, की प्रेक्षकांना सुद्धा आपण काहीतरी मोल्ड करायला पाहिजे, त्यांना त्याच्यातनं थोडंसं बाहेर काढायला पाहिजे, की त्या फ्रेम वर्कमध्ये जे दिसतंय ते कदाचित तुम्हाला खांबाआड पण दिसेल. काही डायलॉग मी घेतलेत मुद्दाहून खांबाआड त्याच्यातले सुद्धा, पण ते ह्या अँगलमधल्या प्रेक्षकाला नाही दिसतो, पण त्या अँगलमधल्या प्रेक्षकाला तो दिसतोय की, तिकडच्या अँगलमधल्या प्रेक्षकाला दिसतोय की, ह्यालाच दिसत नाही कारण तो एक्झॅक्ट खांब समोर येतोय. पण मग हरकत नाही की हे घरातलं नाटक आहे, माणूस खांबाच्या आड जाऊ शकतो की घरात कधी. आणि मग ह्याची सवय मी प्रेक्षकांना पण लावायला सुरुवात केली तेव्हापासून. पण म्हणून प्रत्येक वेळेला माझे ॲक्टर्स समोर बघूनच नाही बोलत, ते प्रोफाईलमध्ये बोलतील, ते थोडे क्रॉस बॅक करून बोलतील, कारण ती गरज आहे त्या सीनची, त्या कॅरेक्टरची, की त्यांनी समोरच बोलायला हवं आहे असं नाही आहे. आणि मग ह्या प्रोसेसमध्ये जेव्हा नाटक बसत जातं तेव्हा मग नंतर मग सीन अख्खा बसला की मग मी तो बाहेरून बघतो. रिहर्सलमध्ये काय होतं ना, रिहर्सलच्या जागाच अशा असतात ना की हा ॲक्टर इथेच काम करतो आणि मी असा बसलेला असतो, कारण लगेच मागे भिंत असते, मला डेप्थमधनं ऑडियन्सच्या ह्याच्यातनं दिसत नाही. पण सेट तर माझा आखलेला आहे, तो असाच आखलेला आहे. मग मी त्या भिंतीतनं मग तिकडे कुठेतरी दरवाजा आहे रिहर्सलच्या हॉलमध्ये येण्यासाठी, तिथे जाऊन उभा राहतो आणि मग मला काय दिसतंय मग ते मी तिथनं लांबनं बघतो आणि मग मला ते करेक्ट, ओके मग इथनं मला असं दिसतंय ना, मग इथे पण मला हे असंच दिसणार आहे. तर मग तो अंदाज मी घेतो, कारण तो डिस्टन्स मला माहिती आहे आणि मग ते नाटक माझं बसत जातं. पण एखादा सीन एकदा बसला की मग तो मी लॉक नाही करत, झाला आता असं नाही होत. कारण त्याच्या पुढे जो सीन होतो, जो सीन ओपन होतो, तो कदाचित त्याची कंटिन्युटी नसेल सुद्धा किंवा असेल सुद्धा, पण जेव्हा त्याची कंटिन्युटी ती असते तेव्हा मग त्या आधीच्या सीनचा एंड होताना त्या एंडचं कॅरेक्टर जे आहे, ज्याच्यावर ज्या नोटवर ज्या कॅरेक्टरकडनं त्या सीनचा एंड झाला, त्या सीनच्या एंडला मग मला असं काहीतरी करावं लागतं की लोकांना त्याच्याबद्दल एक क्युरिओसिटी निर्माण झाली की सेकंड सीनमध्ये काय होणार आहे. आणि मग ते जर का ॲक्टरकडनं मिळत असेल तर उत्तमच आहे. ते लाईट्समधनं येतं, ते म्युझिकमधनं येतं, ते टोटल ॲम्बियन्समधनं येतं आणि त्याची इतर जी पात्रं आहेत त्याच्याबरोबरची त्यांच्या लुक्समधनं येतं. बरोबर. समजा आता हे आपण 5 जण इथे आहोत आणि एंडचं वाक्य किंवा एंडचं त्याची नोट ही तुझ्यावर एंड होणार असेल तर आम्ही समजा सगळ्यांनी ॲट अ टाईम तुझ्याकडे सगळं बघितलं तर एक प्रेक्षकसुद्धा त्या ब्लॅकआउटमध्ये, जो 20 सेकंदाचा मॅक्सिमम असतो, त्या ब्लॅकआउटमध्ये सुद्धा हिच्याकडे काय या लोकांनी बघितलं, म्हणजे नेक्स्ट सीन ओपन होताना ते तुझ्याकडे बघणार, पण माझा नेक्स्ट सीन ओपन तुझ्यावर होतच नाही,
तो तिसऱ्याच माणसावर, समजा तू ह्या पोझिशनला बसले तर माझं नेहमी असतं की पहिला सीन जर का ह्या पोझिशनला संपला असेल तर माझा पुढचा सीन तिथे ओपन झाला पाहिजे. त्यामुळे लोक इकडे बघत असतात, आता ब्लॅकआउट व्हायला इथे सुरू. मला हे हवं असतं प्रेक्षकांकडनं, आणि ते मी नेहमी माझ्या सगळ्याच नाटकात असतं की ते इथेच एंड झाला तर तो इथेच नाही ओपन होणार. नेपथ्याचं स्थान जे आहे संपूर्ण नाटकामध्ये ते तुम्ही वेळोवेळी वापरलंय. म्हणजे आत्ता प्रपोजलचं सुद्धा तुम्ही उदाहरण सांगितलं की ट्रेन हे कॅरेक्टर आहे त्या संपूर्ण नाटकात. तर नेपथ्याचा कसा विचार करतात किंवा कसा विचार करायला हवा दिग्दर्शकांनी? नेपथ्याचा विचार म्हणजे तू एकदा नाटक त्या लेखकाने दिल्यानंतर जेव्हा डिरेक्टर नाटक ते अख्खं वाचतो, वाचल्यानंतर त्यातली लोकेशन लेखकानेच लिहिलेली असतात कंसात. आता माझ्या ह्या वेलकम जिंदगीमध्ये प्रॉपर पार्ल्यामधला जुना बंगला आहे, 157 वर्ष जुना. आता पार्ल्यात 157 वर्ष जुना कुठला बंगला असेल तर नाही, पण जुनी घरं आहेत की जी ब्रिटिशांपासून आहेत. आणि मग मी ते रामकृष्ण नावाचं हॉटेल आहे पार्ल्याला, त्या हॉटेलच्या मागच्या बाजूला तू गेलीस ना तर मी गाडी ड्रायव्हरची वाट बघत होतो. मी जरा असं फिरत फिरत गेलो तर ते दगडी मला दिसलं मागे. तर मी चौकशी केली, म्हणजे हे किती जुनं आहे? हे तर बहुत पुराण आहे. हो साहेब ते ना ब्रिटिश लोक, तर तेव्हा हॅलो म्हणजे आहे पार्ल्यात अजून. तर मी प्रदीपला ते दाखवलं. प्रदीपला म्हटलं, प्रदीप आपल्याला असं घर नको आहे, पण असू शकतं पार्ल्यात. आपण जर का पार्ला हे लोकेशन ठेवलंय आणि पार्ल्याच्या बद्दल बरंच काहीतरी बोललंय तर मग हे 157 वर्षाचं जुनं घरच मुळात आहे का, हा प्रश्न लोकांना पडू शकतो. बरोबर. म्हणून मी त्याला काय सांगितलं प्रदीपला की तू जेव्हा हा सेट बनवलायस तर सेटचा जो मागची जी गॅलरी आहे माझी, त्याच्या मागे तू काय दाखवशील? मॉडर्न सगळं. तर म्हटलं आता सगळी घरं आणि त्यांची जी काही FSI प्रत्येकाचा आहे त्या कंपाऊंडला लागून कंपाऊंड्स आहेत, लगेच मध्ये रस्तेच नाही आहेत काही ठिकाणी. तर म्हटलं ह्या कंपाऊंडला लागूनच एक कंपाऊंड आहे की जिथे स्कायस्क्रॅपर उभी आहे, आणि म्हणून ती स्कायस्क्रॅपर अशी असेल घराच्या, आणि म्हणून त्या स्कायस्क्रॅपरचे फक्त पहिले 2-3 मजलेच दिसतील, बाकी वर आहे ती. तू डेप्थमध्ये नको दाखवूस, कारण पार्ल्यात डेप्थ नाहीच आहे. आणि म्हणून मग त्यांनी ते सगळं बनवलं, आणि मग त्यांनी ते कटआउट तो लावला आणि तो असा जवळ गॅलरीच्या लावला, त्यामुळे तो असा उभा दिसला. आणि मग ऑडियन्सला ते तेव्हा पटलं. तुम्ही कुशल प्रकाश योजनाकार पण आहात, आणि त्यामुळे दिग्दर्शन करताना ह्या दोन्हीचा मेळ घालून जास्त प्रभावी करणं आपलं नाटक असं होतच असणार डेफिनेटली. तर त्याच्याविषयी काही सांगा ना, की प्रकाश योजनाकार हा सगळ्यात बऱ्याचदा शेवटी येतो नाटक बसवताना, पण तुमची काय प्रोसेस असते? नाही, माझी प्रोसेस अशी आहे की मी माझ्या नाटकाचं जेव्हा प्रकाश योजना करतो तेव्हा ती माझ्या डोक्यात असतेच, ती मला माहितीच असते. आता जेव्हा दुसऱ्यांच्या नाटकाची प्रकाश योजना मी करायला जातो तेव्हा मी त्यांचं पहिले 2 सीन बसल्यानंतर जातो. मी शेवटच्या 4 दिवसात किंवा 5 दिवसात कधीच जात नाही, कारण मला त्या प्रोसेसमध्ये राहायला आवडतं. कारण आय एम पार्ट ऑफ दिस प्रोसेस. मी काय प्रेक्षक म्हणून नाही इथे आलो. माझ्यावर एक जबाबदारी आहे आणि ती प्रकाश योजनेची आहे, तर ती मला उत्तम पार पाडायला पाहिजे, आणि मला सगळ्याचा टोटॅलिटीमध्ये विचार पण करायला पाहिजे. तर मी त्यांच्या रिहर्सलमध्येच जातो, आणि मग त्यांचा एक सीन बसल्यानंतर माझ्या लक्षात येतं की ह्याची जॉग्रफी काय आहे घराची, ह्याच्यात सीन चेंज होणार आहेत का, तर नाही. पहिले म्हणजे दोन्ही अंक सेमच घर आहे, त्याच घरात रात्र होणार आहे, त्याच घरात दिवस असणार आहे, जे काय घडणार आहे ते ह्याच घरात. ओके, म्हणजे मला एक फ्रेम मिळालेली आहे, म्हणजे मला जनरल लाईटिंग कळलेलं आहे या नाटकाचं. पण मग आता जेव्हा त्याच्यातले काही मेन सीन्स आहेत जे हायलाईट करायचे आहेत, तर ते हायलाईट करण्यासाठी ते नुसतंच म्युझिकने नाही हायलाईट होणार, त्याला आणखीन एक सपोर्ट लाईटचा पण पाहिजे. आता बेसिक असं आहे की सिनेमात जसं आपण क्लोजमध्ये येतो म्हणजे तो तेवढा एकच फिगर आपल्याला दिसते, नाटकात जेव्हा आपण एक सिंगल स्पॉट टाकतो तो क्लोज आहे की तुमचं फक्त लक्ष तिथे त्या केंद्रित होतं, तिथे तुम्ही बाकी कुठेही बघत नाही. आणि मग तो पॉईंट जर का हायलाईट करायचा असेल तर तो लाईटनीच होऊ शकतो, म्युझिकनी पण होईल, पण तो सपोर्ट आहे म्युझिकचा. अशा वेळेला लोकांनी फक्त त्याच्याकडेच बघायला पाहिजे, बाकीचं घरातलं काहीच दिसताच कामा नये. ते सिलआउटमध्ये दिसलं तरी खूप आहे, पण ते डार्कनेसमध्येच पाहिजे. आणि तो जो कॅमेराचं टेक्निक आहे तेच हे लाईट्समध्ये वापरलेलं आहे की तो क्लोजमध्ये म्हणजे
त्याची जे 4 वाक्य खूपच इम्पॉर्टंट आहेत किंवा त्याच्यावरच एंड होणार असेल तर हळूहळू येऊन तो स्पॉटमध्येच माझ्या आला पाहिजे, तरच तो क्लोजअपमध्ये आहे माझ्या. आणि मग ते अशा पद्धतीने ते मी लाईटिंगचं डिझाईन करतो आणि म्हणून ते लाईट्स पण होतात माझं नाटक असेल तर मी लाईटिंगचा विचार करूनच मुवमेंट पण माझे असतात. पण दुसऱ्यांकडे करतो तेव्हा मी त्यांना बऱ्याच वेळा मुवमेंट बदलायलाही सांगतो आणि ते डिरेक्टर ऐकतात पण की ओके. आणि मग त्याप्रमाणे माझं होतं लाईटिंग नाटकाचं. मग त्याचा कलर काय वापरायचा, कलरपासून असतं. नुसतं लाल कलर म्हणजे काय काहीतरी घडलं खूनबिन झाला असं नसतं ते. नाही, आपण जेव्हा हे दाखवतो की एखाद्या नॉर्मल घर आहे, रात्र आहे आणि एक चोर घरात आलाय आणि तो चोर घरात येऊन चोरी करून जातो. आता हे मला नाटकात दाखवायचं आहे. आता नाटकात दाखवायचं तर तो चोर आला, तो चोर दिसला पण पाहिजे ना मला. बरोबर. मी टोटल रात्रीचे लाईट ऑफ करून लोक झोपली आहेत आत बेडरूममध्ये आणि इथे काहीतरी घडते आणि काहीच लाईट नाही, असं नाही होऊ शकत. मग त्या चोराला मला फॉलो नाही करायचं लाईटमध्ये. पण आता नाईट असेल तर नाईटचं डार्क लाईट देईन मी, खूप नाईट दाखवीन मी ती, की जेणेकरून ते थोडंसं ब्लूइश असेल तेवढा सेक्शन आणि ते ब्लूइश ह्याच्यात तो साधारण दिसेल आणि फिलर म्हणून मग मी वरचे बारीकचे लाईट टाकतो. पण तो चोर तर दिसला पाहिजे. तो काय चोरी करतोय, ड्रॉवरमधलं त्यांनी काय काढलंय ते दिसलं तर पाहिजे ना. ड्रॉवर उघडलं एवढंच कसं काय घेऊन चाललं ते तरी दिसलं पाहिजे. मग त्या ड्रॉवरच्या त्या सेक्शनमध्ये थोडासा लाईट ठेवून देईन की जिथनं त्यांनी ते काढलंय. मग हे लाईटचं स्किल आहे आणि ते लोकांना ते रजिस्टर व्हायला पाहिजे, तरच ते लोकांना कळणार की हा चोर आला आणि त्यांनी काय नेमकं चोरलंय. हां, काय नेमकं चोरलंय हे जर का दाखवायचंच नसेल किंवा नाटकात नसेल, ते नंतर रिव्हील करायचं असेल तर मग मी तसं करेन. मग ते डार्कमध्ये फक्त ड्रॉवर ओपन करताना जेवढं लाईट येईल तेवढाच दाखवेन. त्यातलं काय वस्तू घेतो ते दिसणार नाही. ते इतकं ते मायन्युटली केलं तरच ते लाईटिंग होऊ इफेक्टिव्ह होऊ शकतं. बरोबर. भस्कन लाईट येऊन पण नाही चालत. ब्लॅकआउट झाला, भस्कन ब्लॅकआउट नाही. त्या ब्लॅकआउट हा स्लो आहे हे तिथे लिहिलेलं असतं माझं. कारण तो जो ॲक्टर काही बोलून गेला त्याचा इम्पॅक्ट लोकांना कळला पाहिजे. तो काहीतरी बोलतो आणि तो रडतोय आणि ब्लॅकआउट असं नाही होत रे. तो काहीतरी रडून काहीतरी त्याची लास्ट मोमेंट असणार ना त्याच्यात काहीतरी, ती दिसू दे ना आणि मग ब्लॅकआउट कर. तू जा ब्लॅकआउट कर पण तो स्लो पाहिजे. काही पटकन होणारे ब्लॅकआउट पण आहेत, ते असतातच की. आणि काही पटकन येणारे लाईट्स पण आहेत, तेही असतात ना. पण काही लाईट्स असे असतात की आता सीनमध्ये आपण लोकांना सांगत नाही माईकवरनं की आता लेट इव्हिनिंग आहे बरं का, नाही. तर मग ते रजिस्टर होण्यासाठी ती इव्हिनिंग आधी स्टेजवर रजिस्टर व्हायला पाहिजे ना. ते म्युझिक येतं आणि मग ती एकदा झाली रजिस्टर लोकांना की येस ह्यातला अंबरमध्ये थोडा डार्कनेस आलाय, म्हणजे ह्याच्यात काहीतरी 7ची वगैरे 6-6:30ची वेळ आहे, ती वेळही कळायला पाहिजे. आपण का कुठे माईकवरनं सांगत नाही किंवा त्याचं रेकॉर्डेड नसतं ते. पण ते इंट्रोड्यूस करण्यासाठी ते लाईट्स असतात. म्हणून मग तो लाईट फुल भस्कन द्यायचाच नसतो. ते सगळं लाईट्स इंट्रोड्यूस करायचे. खिडकीतनं आले, जे नॅचरल सोर्स आहेत घरातले, बाहेरच्या लाईट्सचे ते सगळे आले पाहिजे. समजा एखादा नाईटचं सीन आहे आणि घराच्या बाहेर निऑन साईन कुठे असेल तर मी ती त्याच्यावरनं ओपन करेन ना. ह्याचा अर्थ ते मेन रोडवर आहेत कुठेतरी. मग ते नाटकाचं लोकेशन कळायला पाहिजे आणि हा सगळ्याचा विचार करावा लागतो. वा वा. तरच ते लाईटिंग होतं चांगलं. प्रकाशयोजनेचा वापर करून काही केलेले वेगळे प्रयोग तुमचे किंवा अजून कोणाचे काही तुम्हाला आठवतायत, सांगता येतील किंवा सांगावेसे वाटत आहे? मला नाटक आठवत नाही, खूप वर्ष झाली. म्हणजे पुण्यात पूर आला होता जेव्हा ह्याचा पानशेतचं धरण फुटलं होतं, त्याच्यावरनं एक नाटक होतं. तर ते नाटक मी बघितलं होतं तेव्हा मला आठवतं की त्या नाटकाचं लाईटिंग तापत सेन ह्या माणसाने केलं होतं. अत्यंत फेमस लाईटवाला. मी पर्सनली कधीच भेटलेलो नाही आहे. ते नाटक जेव्हा मी बघितलं तेव्हा ते पुराचं पाणी ह्यांच्या घरात आलं होतं. आता ॲक्च्युअल पाणी तर आपण स्टेजवर नाही वापरू शकत, तर ते त्यांनी लाईटनी घरात आलेलं पाणी दाखवलं. आता ही सफेद भिंत असेल, त्यांनी स्पेसिफिकली ती भिंत पिवळसर अशी ठेवली होती त्या घराची. जुन्या टाईपचं घर होतं पण पिवळसर रंग ठेवला होता. ते पाणी आलं आणि ते नंतर ते ओसरून पण गेलं. आता ओसरून ते आलेलं पाणी पण दाखवलं ना त्यांनी, ते लाईट्समध्ये त्यांनी दाखवलं. काय कमाल केली असेल मला माहित नाही त्या काळात. त्याच्यानंतर जेव्हा ते पाणी काही मिनिटं थांबलं असेल घरात
आपण नाटक काही तेवढा वेळ थांबवू शकत नाही, पण ते जर का एक तासभर जरी पाणी थांबलं असेल तिथे आणि ते सगळं बाहेरचं खराब पाणी आलं असणार ना आत, सगळं वाहून आलेलं, त्याच्यानंतर जेव्हा ते पाणी ओसरून जातं आणि जेव्हा फुल लाईट्स येतात ना, तेव्हा आता ह्या भिंतीवर जशी लाईन आली आहे बघ, खरवडल्याची अशी ही लाईन दिसते ना, ही तशी ती पाण्याची लेवल दाखवली त्यांनी की इथपर्यंत खराब पाणी आलं होतं घराचं, आणि ती लाईन दिसली आम्हाला. आणि ती ती आधी लाईट नव्हती, लाईट्सनी केली. ती लाईट्सनी केली त्या माणसाने. कमाल. त्याच्यानंतर एक ब्रिटिश प्ले आला होता, जुनं रवींद्र नाट्य मंदिर होतं तेव्हा, तर मी त्या नाटकाला बसलो होतो. त्यांनी जवळजवळ 144 स्पॉट वापरले होते. मी ऑडियन्समध्ये बसून ते सगळे बघत होतो. आईला हे झाले 100, आणखी इथे 30 असे मिळून 144 स्पॉट होते. तर ते हॅमलेट होतं. आता त्यांनी नेपथ्यात असं दाखवलं होतं की ते हॅमलेटचं भूत घरात येतं आणि त्यांचं डायनिंग हॉल त्यांनी खूप मोठा केला होता. डायनिंग टेबल राहतं, विंग टू विंग त्यांनी डायनिंग टेबल केलं होतं आणि सगळे जेवायला बसलेत असे अराउंड द टेबल. पण ते असं लांब होतं आणि इथे पण पाठ करून लोक जेवायला बसले, तिथे पण बसलेले आणि सगळं 30-35 लोक जेवायला बसलेली होती तिथे. आणि ते एका पॉइंटला हॅमलेटचं हॅमलेट येतो आणि तो त्या ह्याच्या डायनिंग टेबलच्या मधनं जातो चालत. कसं केलं असेल हे, ही त्या नेपथ्यकाराची पण कमाल आहे आणि लाईट्सची पण कमाल आहे. कुठेही त्याच्यात ती मंडळी अशी मागे नाही गेली, म्हणजे त्यांचे चेअर्स मागे नाही, चेअर्स तिथेच आहेत, पण तो मधनं स्ट्रेट असा चालत गेला ह्या विंगीतनं त्या विंगीत डायनिंग टेबलच्या मधनं. हे एक झालं. ह्याच्यात ते म्हणजे आता कदाचित त्याच्यात ते जे जॉईंट असेल तो कदाचित असं साईडला झाला, पण ते लक्षात न येणार आहे. ते स्किल आहे. त्याच्यानंतर आणखीन एक तेच नाटक दुसरं कुठलं मी ब्रिटिश नाटकच बघितलं होतं भाभा ऑडिटोरियमला. तर तिथे त्या चेटकिणी सगळ्या स्टेजवर आलेल्या दाखवल्या आणि त्या सगळ्या हवेत दाखवल्या, अपसाईड डाऊन, हवेतल्या हवेत फिरतायत सगळ्या. आणि म्हटलं हे कसं केलं असेल, अर्थात ते तारेवर केलं होतं, पण ते कुठेही तार दिसत नव्हते आणि परत त्या सगळ्या दिसत पण होत्या आम्हाला. 5 का 6 चेटकिणी ह्या अशा उलट्या सुलट्या होत होत्या. आणि अचानक कुठल्या तरी पुढच्या त्याच्यातल्या सीनमध्ये विजेचा कडकडाट होतो आणि विजेचा लोड स्टेजवर येतो आणि नंतर मग लाईट्स येतात. तेव्हा कळतं की तिथे जळलंय, म्हणजे वीज तिथे पडली होती. इतका वेळ तिथे काही नव्हतं, तिथे कम्प्लीट तो मार्क आला असा. हे फ्रॅक्शन ऑफ सेकंडमध्ये त्या लोकांनी केलं, म्हणजे किती कमालीची गोष्ट आहे ती. मग मला त्याचा मी अजून विचार करतो, हे सगळं कसं करत असतील. अर्थात ते टेक्निकली ॲडव्हान्स आहेत. आपल्याकडे स्टेजची लिमिट्स आहेत, आपल्याकडे स्टेजच्या हाईट्सची लिमिट्स आहेत. मुळात आपल्याकडचं जे इक्विपमेंट्स आहेत तीही अजून 35-40 वर्षापूर्वीची आहेत, पण तरीसुद्धा आपण त्यातनं द्यायचा प्रयत्न करतो. हा आपला ग्रेटनेस आहे सगळ्यांचाच, की ते सुद्धा आपण कन्व्हिन्सिंगली लोकांना दाखवतोय. तुमच्या प्रत्येक नाटकामध्ये तुम्ही म्युझिकचा पण तेवढ्याच पर्टिक्युलरली विचार करता, म्हणजे जरी ते बॅकग्राऊंडला असलं तरी तुमचं म्युझिक डिरेक्टर बरोबरचं नातं कसं असतं आणि त्याचा काय परिणाम मिळतो तुम्हाला? खूप होतं. म्हणजे बेसिकली तुमचा रॅपो सगळ्यांशीच चांगला पाहिजे, कारण ते त्या डिपार्टमेंटचे हेड असतात. मला येतं टिचकी मारून ते करा म्युझिक, मी सांगितलं आहे ना या पोझिशन इथे या डायलॉगच्या नंतर म्युझिक पाहिजे. अरे हो, पण मग ते काय पाहिजे म्युझिक हे पण तुला साधारण माहीत असायला पाहिजे. सीनची इंटेन्सिटी काय टाईपचं सीन चाललं, कोणाच्याच चाललं आहे तो सीन, हे तुला आधी मला माहीत असायला पाहिजे, तरच मी त्या म्युझिक डिरेक्टरला कन्व्हिन्स करणार. आणि त्याप्रमाणे मग म्युझिक डिरेक्टरला जेव्हा मी बोलवतो तेव्हा मी त्याला स्क्रिप्ट तेव्हा पण नाही देत. तू ये, माझे 2 सीन्स बघ बसवलेले, मग तुला त्याचा टोन लक्षात येईल की म्युझिकचा काय टोन आहे माझ्या या नाटकाचा, आणि मग मी तुला स्क्रिप्ट देईन. पण तुला स्क्रिप्ट बघायची गरजच भासणार नाही, कारण मी तिथे मार्किंग पण केलेलं आहे. तुझं मार्किंग नंतर करच त्याच्यात, पण माझं मार्किंग पण आहे तिथे. तर ते मी माझं काम करत असतानाच म्युझिकच्या जागा माझ्या पण मी शोधून तिथे एम करून त्याला. पण त्या जागा ठरवण्यामागची प्रेरणा काय असते, लॉजिक काय असतं? लॉजिक असं असतं की ते म्युझिक द्यायचे म्हणून देत नाही मी. बऱ्याच वेळा माझ्या नाटकातल्या सीनचं म्युझिक हे सायलेंट पण असतं, की तिथे म्युझिकच नाही वाजत, आणि तिथे कारण तिथे म्युझिकची गरजच नसते. काही वेळेला असं असतं की ते म्युझिक न वाजता तिथे इफेक्टचं म्युझिक वाजतं. इफेक्टचं म्हणजे फॉर एक्झाम्पल बाहेरची रहदारी असेल किंवा हे घर जर का रेल्वे स्टेशनच्या जवळ असेल, ते येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांचा आवाज येतो
मी आज जिथे राहतो तिथे रात्री म्हणजे जवळजवळ तिथनं माझं घर 5 किलोमीटरवर आहे, जोगेश्वरी स्टेशनपासून 4 किलोमीटर असेल साधारण. तरी मला रात्री ट्रेनचे आवाज येतात, दिवसा नाही येत, कारण दिवसा माझ्या बाहेर फ्लायओव्हर आहे त्यामुळे त्या गाड्यांचे आवाज असतात, पण ट्रेनचा आवाज मला येत नाही. पण ह्या नाटकात जर का ते घर त्या रेल्वे ट्रॅकच्या किंवा स्टेशनच्या जवळ असेल साधारण आणि रात्रीचा सीन घडत असेल आणि मग लोकांना पण त्या मोमेंटला कळतं की अरे हे ह्या लोकेशनला इतक्या जवळ आहे, तर एक रात्रीची जाणारी ट्रेनचा पण किंवा एक थ्रू ट्रेन ज्या मोठ्या बाहेरगावी जाणाऱ्या असतात ते बऱ्याचशा रात्री सुटतात, त्यांचे आवाज असू शकतात किंवा शेवटची लोकल असेल ती स्लो जाते, त्याचा इफेक्ट तुम्ही तो वापर सीन इफेक्टिव्ह होण्यासाठी म्युझिक म्हणून साऊंडचा तो वापर मी करतो की जो लोकांना पण कळतो. म्हणजे मला वापरायचं म्हणून मी नाही वापरतो, ते लोकेशन लोकांना कळतं, ती वेळ लोकांना कळते. आणि मग ती गाडी जर का मी वापरणार असेल तर मग मी ते कुठल्या तरी डायलॉगला वापरतो की इथे मी तो कट करेन आणि तो गॅलरीत जाऊन ती गाडीचा आवाज किंवा ती गाडी गेल्याची, म्हणजे ते अगदी स्टेशन जवळ आहे की काय किंवा लांब असेल तर तो फक्त ऐकतो गेली आहे शेवटची गाडी गेली. हां, तर मी काय म्हणत होतो असं काहीतरी मी त्याच्यात टाकतो पण की जे नाटकात नसतं, पण ते इफेक्टिव्ह असतं. तर ह्या गोष्टी ॲज अ म्युझिक डिरेक्टर म्हणून म्युझिक डिरेक्टरला मला ॲज अ डिरेक्टर म्हणून सांगावं पण लागतं. त्याच्यानंतर आता मी जर का प्रपोजलचं तुला उदाहरण दिलं तर प्रपोजल हे अत्यंत सोपं म्युझिक डिरेक्टरनी वाचल्यानंतर त्याच्या लक्षात येईल, हे काय हे ट्रेनचं नाटक आहे, याच्यात फक्त ट्रेनचा आवाज काढायचा आहे. तर तसा माझा आवडता राहुल रानडे जो आहे त्याला मी म्हटलं अरे ट्रेनचं, ते कळलं मला, प्रदीप बोलला, म्हणजे कोण प्रदीप मुळ्या, ते काही कॉम्प्लिकेटेड आहे का रे काय असं मला त्याने विचारलं. म्हटलं हो पण ट्रेन आहे, फक्त ट्रेनचा आवाज आहे ना तुझा. म्हटलं नाही, नुसतं ट्रेनचा आवाज नाही, ती ट्रेन रनिंग आहे आणि ती रात्रीची ट्रेन आहे, ही काही थ्रू ट्रेन नाही, ही लोकल ट्रेन, त्याचा आवाज वेगळा आहे आणि थ्रू ट्रेनच्या डब्यांचा आवाज म्हणजे ट्रॅकचा आवाज वेगळा आहे, तर हे दोन वेगळे आवाज आहेत. म्हटलं तू पुण्याचा आहेस, तू कधी लोकलनी प्रवास नाही केलाय म्हणून भटा तुला मी हे सांगतोय, असे आमचे रिलेशन्स आहेत. हा बोल. तर म्हटलं हे असं असं आहे आणि ही ट्रेन ठाण्यावरनं सुटलेली आहे, त्याच्यानंतर त्याचे सुटतानाचा ट्रेनचा आवाज आणि त्याच्यानंतर ती जशी स्टेशन सोडते तसा तिचा वाढणारा आवाज, ह्याचं मिक्सिंग मला नीट हवं आहे. बापरे. कारण ती सुटताना जस्ट हलते, त्याचा एक हलण्याचा आवाज आणि ती धडक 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 धडक, म्हणजे तिने स्टेशन पार केलं. पण ती आहे स्टॅटिक माझी ट्रेन, ती स्टेजवर ऑडियन्सला ती सतत तिथे दिसते, पण ती मोमेंट तिची तुला म्युझिकमधनं द्यायची आहे आणि माझ्या लाईट्समधनं मी देणार ती. तर ते सगळं झालं आणि मग त्या सगळ्या ह्याच्यात ट्रॅकवर हे येतं, म्हणजे ती व्हीटीवरनं सुटलेली गाडी पुढे कल्याणला जाणार असते तेव्हा एक पारसिकचा भोगदा येतो, म्हणजे सेंट्रल रेल्वेच्या लोकांना तो माहीत असेल. आणि म्हटलं ती ट्रेन चाललेली आहे तर ती पारसिकच्या बोगद्यात जाणार होती. ती खरं तर जात नाही, ती 1 नंबरवरनं ही ट्रेन जाते ना, ती पारसिकच्या बोगद्यातनं जात नाही, फास्ट ट्रेन फक्त पारसिकच्या बोगद्यातनं जातात आणि शेवटची ट्रेन ही स्लो असते. पण मला तरी पारसिकचा बोगदा हवा आहे. लोकांनी मला विचारलं तर मी सांगेन, आणि मला लोकांनी विचारले की रेग्युलर, हो ते तो किस्सा पण मी नंतर सांगतो. तर तो मला म्हणाला की म्हटलं हो, तो काय आवाज असतो, म्हटलं स्वतः अनुभव होतो, आवाज मला सांगता नाही येणार. म्हटलं एका टनेलमध्ये गाडी जाते, त्या टनेलमध्ये घुसण्यापूर्वीचा गाडीचा आवाज आणि टनेलमध्ये घुसल्यानंतरचा ट्रेनचा आवाज, म्हणजे ती ज्या ट्रॅकवरनं जाते ते खूप जमीन आसमानाचा फरक आहे. तो स्वतः अनुभव, ट्रेननी जा. मग तो गेला ट्रेननी, अरे हे वेगळं आहे आवाज, तेच सांगतो तुला, कारण माझं आयुष्य गेलं ट्रेननी फिरण्यात, त्यामुळे तो आवाज ओके आला लक्षात माझ्या. मग त्यांनी ते रेकॉर्डिंग कसं झालं ते मी तुला नंतर सांगेन. पण त्याच्यानंतर एंडचा जो पोर्शन होता की ज्याच्यात माझी नटी मरते, तिला खांब लागून ती बाहेर लटकत असताना, तर म्हटलं तो आवाज मला हवा आहे, खांबावर तिचं डोकं आपटले ते काय टंग आवाज काढायचा. म्हटलं नाही, तो टंग आवाज नाही आहे. तुझ्या लक्षात येते का, लोखंडाचे ते खांब असतात ट्रॅकवरचे बाहेरचे, त्याच्यावर तुझं स्कल आपटणार आहे, कवटी आपटणार आहे तिथे. मग म्हटलं त्याचा आवाज वेगळा आहे. म्हणून मी घेतलाय अनुभव, माझ्या 34 वर्षाच्या रेल्वेच्या प्रवासात माझ्या बाजूचा कसा आपटून मेला तेव्हा माझ्या कानात अजून तो आवाज आहे. त्याचा ओरडण्याचा तर आहेच, पण तो आपटण्याचा आवाज पण आहे, पण तो मला तर सांगता येत नाही आहे. तुम्हाला मी
प्रयत्न करतो. आणि म्हणून त्यांनी काय केलं असेल त्याची पण कमाल आहे. तो इतका इनोव्हेटिव्ह आहे ना, तर तो म्हणाला राजन मी आज रात्री घरी जातो आणि मी तुला उद्या ऐकवतो. ऐकव, नक्की ऐकव. त्यांनी काय केलं, त्यांनी आपण जो ऑमलेटचा पॅन असतो ज्याच्यात आपण ऑमलेट करतो तो त्यांनी त्याच्या गॅसवर नुसतं विदाऊट हे काही त्याला पेटवला वगैरे नाही, तसाच ठेवून दिला. त्यांनी एक डझन अंडी आणली विकत आणि त्या पॅनच्या त्या बॉर्डरवर त्या काठावर त्यांनी ते अंड फोडलं आणि त्यांनी त्याचं माईक तिथे लावून ठेवला होता तिथे आणि तो त्यांनी ऐकला. अजून 2 अंडी फोडली. मग त्यांनी त्याचा थोडा अँगल बदलून त्यांनी केला असेल की बाबा साईडनी पटकन येत नाही, मग त्यांनी अजून लांब जाऊन केला असेल. आणि फायनली त्यांनी जेव्हा मला आवाज ऐकवला तर म्हटलं अरे हाच आवाज होता. म्हटलं काय केलंस तू? म्हणाला अंडी. तू जेव्हा मला म्हणालास कवटीनं तेव्हा तो मला म्हणाला की मला अंड्याचा मी नारळ नाही फोडणार त्याच्यावर. ते नाजूक आहे गोष्ट, त्यामुळे अंडही नाजूक आहे. त्यामुळे त्याचा एक मी आवाज तयार केला अंड्यांचा आणि मग मी त्याला थोडा इफेक्ट करून तो अंड आपटून केलेला तो आवाज आणि तो इतका ग्रेट आवाज झाला वा त्या नाटकातला. आणि ते त्याचं क्रेडिट आहे. एक चांगला दिग्दर्शक होण्यासाठी एखाद्यामध्ये काय गुण असायला हवेत आणि काय शिक्षण असायला हवं असं तुम्हाला वाटतं? नाही, तो गुणी असायलाच हवा मुळात. त्याचं नाव ऑब्झर्वेशन चांगलं असायला पाहिजे. म्हणजे मी माझ्या बाबतीतलं उदाहरण देतो तर मी जेवढा फिरतो तिथे ना तुमचा एक दिग्दर्शक म्हणून एक अँटेना असायला पाहिजे की त्यातलं काय घ्यायचं आहे. नॉर्मली आपण नॉर्मल माणसं पण बघतो, त्या नॉर्मल माणसामध्ये सुद्धा एखादी काहीतरी गोष्ट असू शकते, पण ती तुम्ही कुठेतरी म्हणजे ती नाटकासाठी कधी वापरायला मिळेल नाही वापरायला मिळेल तो भाग वेगळा, पण तुम्ही ती टिपून ठेवा की त्याचा कधीतरी फायदा पण होऊ शकतो. मग तर माझ्याकडे ऑब्झर्वेशन खूप आहे. मी न्याहाळत असतो बऱ्याचशा गोष्टी, त्यामुळे ते माझ्या लक्षात राहतं. तशी माझी मेमरी फार ग्रेट नाही आहे, पण मला जे महत्त्वाचं आहे नाटकाच्या बाबतीतलं माझं सगळंच लक्षात राहतं. पण ते प्रत्येकाकडे असायला हवं दिग्दर्शक म्हणून. आणि दिग्दर्शक म्हणून त्यांनी फक्त नाटक बसवणं हेच नाही आहे, त्याच्याकडे जनरल नॉलेज असायला पाहिजे, बाकीचं वाचन पण असायला पाहिजे. त्यांनी खूप पाहायला पाहिजे एवढ्यासाठी की ते कॉपी नाही करायचं आहे, पण त्यातली एखादी गोष्ट काहीतरी तुम्हाला जाणवून देते की हे, आणि तुझ्या पर्टिक्युलर एकाच नाटकासाठी त्याचा उपयोग नाही होणार. ओव्हरऑल जी नाटकं करू आपण किंवा कोणाची बघू त्याच्यात तर का ते मिस झालं असेल तर त्याला आपल्याला सांगताही आलं पाहिजे की मी असं बघितलं, हे खूप महत्त्वाचं वाटतं मला. तर ह्या बेसिक गोष्टी डिरेक्टरकडे असाव्यात की ते ऑब्झर्वेशन नुसतंच करून नाही तर ते कुठेतरी ते तुला वापरता येईल असं ते ऑब्झर्व करून ठेवा. राईट. अभ्यास करायचा म्हटलं तर हाच अभ्यास आहे, पण आता तर तुम्हाला पुस्तकं पण वाचायला पाहिजे, तुम्हाला वर्कशॉपसुद्धा अटेंड करायलाच पाहिजे, डिरेक्टर म्हणून सुद्धा करायला पाहिजे. डिरेक्टर्स वर्कशॉपसुद्धा असू शकतात किंवा ॲक्टर्स वर्कशॉपमध्ये सुद्धा डिरेक्टरनी जायला पाहिजे आणि ते अटेंड करायला पाहिजे. किंवा नवीन मुलांबरोबर अरे आमच्या काळात आम्ही काय केलं हा ॲटिट्यूडच काढून टाकला पाहिजे. तुम्ही काळाबरोबर चला, सगळं बदलत चाललंय आता. म्हणजे मी ज्या स्पर्धा एकांकिका इंटर कॉलेजात बघतो काय विषय असतात त्यांचे, हे विषय तर हे आत्ताच्या नाटकाचे आहेत सगळे. फक्त ते काय होईल ते त्या एकांकिकेच्या कॅनव्हास पुरतेच ते विषय आहेत त्यांचे, नाहीतर मग ते करायला गेलं तर त्या पालीची मगर होईल. तर ते तसं होतं कामा नये. पण ती मुलं जी काही 40 मिनिटात करून दाखवतात ना ते अफलातून म्हणजे आउट ऑफ दिस वर्ल्ड. तर मी वेडाच होतो, कोणाला बक्षीस देऊ मी. एक दिग्दर्शक म्हणून मला असं सांगा की दिग्दर्शकांनी आपल्या कलाकृतीचं मूल्यमापन कसं करावं? म्हणजे प्रेक्षकांची दाद, येणारी समीक्षणं परीक्षणं का आत्मसमाधान? नाही, संपूर्ण सॅटिस्फॅक्शन कधीच दिग्दर्शकाला नाही. म्हणजे कुठल्याच दिग्दर्शकाला ज्याला मिळत असेल तो ग्रेट असेल, मी त्याच्या पाया पडेन. कारण तुम्ही कधीच 100% कधीच देत नाही. तुम्ही आतनं 100% असतात, पण ते जेव्हा बाहेर येतं तेव्हा ते 100% असतं की नाही हे तुमच्या हातात नसतं, ते ॲक्टर्स करत असतात. चांगलं परफॉर्म होणं आणि लोकांनी येऊन त्याची वाहवा करणं किंवा आत येऊन भेटणं हा एक प्रकार झाला की लोकांना नाटक आवडलं आहे. काही मित्र असतात ते फारच छान बोलतात, काही मित्र असतात की जे असे मित्र आपल्याला हवेत की जे थर्ड पर्सन म्हणून आपल्याशी बोलतात, की ज्यांनी नाटक बघितलेलं आहे ऑडियन्स म्हणून. त्या ऑडियन्सच्या नुसत्या वाहवा आणि टाळ्यांवर जात नाहीत,
ते आपल्या चुका पण काढतील, ते खरे मित्र असतात ह्या इंडस्ट्रीतले. असे कमी लोक आहेत की त्यांना असे मित्र आवडतात. तर त्या कमी लोकांमधला मी एक, की माझी चुका सांग आधी त्यातल्या, कारण तुला मी खूप छान ॲक्टर म्हणून बघितलं आहे, डिरेक्टर म्हणून बघितलं, तर माझ्या चुका सांग, चांगलं काय झालं ते मला माहिती आहे, माझं काय राहून गेलं आणि काय चूक आहे ते मला सांग. तर मी असा डिरेक्टर की मला माझ्या चुका आधी पटकन सांग, कारण मी दुसऱ्यांना सांगतो म्हटल्यानंतर मी पण एक्सपेक्ट करणार माझ्या असणारच चुका. त्यामुळे 100% कोणीच नसतं. भरपूर प्रयोग झाले आणि छान ॲप्रिशिएट झालं असं वाटलं, तर एक समाधान फक्त मिळतं. मी प्रचंड समाधानी होत नाही, कारण मला माहिती असतं याच्यात काहीतरी राहून गेलंय. मला वाटतं कलाकारासाठी ते महत्वाचं पण आहे. तसंच असायला पाहिजे, असंतुष्टता थोडीशी असायला असं आणि मी पाहिजे कायम त्याच्यात. स्टुडंट असतो, मी कधीही प्रोफेसरच्या भूमिकेत जात नाही. राईट. मी स्टुडंट असलो तरच मला खूप शिकायला मिळणार आहे. प्रोफेसर असेल तर मग मी शिकवणार आहे, पण मुळात मला तेवढं शिक्षण झालंय का, तर नाही झालंय. आता या सगळ्या 30, 34, 35 वर्षांच्या नाट्य प्रवासानी माणूस म्हणून काय दिलं? मला माणूस देण्यापेक्षा मला माणसं खूप मिळाली. म्हणजे ह्या इंडस्ट्रीतलीच नाही, ह्या इंडस्ट्रीकडे बाहेरून बघणारी माणसं पण खूप मला मिळाली. चांगली, वाईटांचं प्रमाण खूप कमी आहे, कारण मी कधी तसा वागलेलो नसल्यामुळे प्रमाण हार्डली असेल की माझ्याशी हा माणूस खूप वाईट वागला आणि बोललाच नाही, असं कधीच झालेलं नाही. पण बाहेरच्या लोकांचं जेव्हा मी ऐकतो माझ्याबद्दलचं मत, म्हणजे तोंडावर सांगणं आणि तुमच्या अपरोक्ष तुमच्याबद्दल जे ऐकायला मिळतं ना, तर ते अपरोक्ष जे ऐकायला मिळतं ना ते खूप महत्त्वाचं असतं. की माझ्या नाटकाबद्दल कुठेतरी एका बारमध्ये बसून चर्चा चालली होती आणि खूप छान झाली हा राजन. हे जेव्हा मला त्या बारमधल्या चर्चेतनं जेव्हा कळतं, किंवा कुठल्या कट्ट्यावर बसले असतील आणि माझ्या नाटकाबद्दल चर्चा झाली असेल, तर मला त्याचा खूप आनंद होतो. आणि तो आनंद माझ्यासाठी खूप ग्रेट आहे. प्रेक्षक काय बघणारच आहे, कारण ते तिकीट काढून आलेले आहेत. पण एक थर्ड पर्सन म्हणून नाटकाबद्दल बोलणारी माणसं असतील आणि अपरोक्ष माझ्याबद्दल चांगलं बोलणारी असतील, तर मग मला वाटतं की आहे बाबा काहीतरी किंचित आपण आहोत कुठेतरी, असं वाटतं मला. थँक्यू राजन सर. थँक्यू व्हेरी मच.